कल्लापना आवाडे जवाहर शेतकरी सहकारी साखर कारखाना लिमिटेड हुपरी कुंभोज येथील श्री हनुमान मंदिर हॉलमध्ये बुधवारी महारक्तदान शिबिर पार पडलं। यावेळी अध्यक्षस्थानी सरपंच स्मिता चौगुले उपस्थित होत्या। या शिबिरात 185 जणांनी रक्तदान केलं। यावेळी उपसरपंच अशोक आर्गे, शरद कारखान्याचे संचालक अप्पासाहेब चौगुले, माजी उपसरपंच अभिजित भंडारी, शेती अधिकारी किरण कांबळे, अविनाश पाटील, माजी प्रभारी सरपंच अनिकेत चौगुले, कल्लापना आवाडे, जनता बँकेचे संचालक तात्यासाहेब अथने, सुनील वाडकर, जयश्री जाधव, शुभांगी माळी, अप्पासू पाटील, भरतेश्वर बोकरे, धनाजी तिवडे, गोमटेश बेडगे, रितेश हिंगलजे, डॉ. शांतिकुमार पाटील आदी उपस्थित होते। सूत्रसंचालन कुंभोज सर्कलचे ॲग्री ओव्हरसियर प्रवीण चौगुले यांनी केलं, तर आभार ॲडव्होकेट अमित साजरकर यांनी मानले। कुंभोज प्रतिनिधी मराठी एस न्यूज।